तर मंडळी कुर्ले असत करेक्ट हयसर आईच्या हातात किती असत ते तुमका आता दाखवतो. बाटलीत घालून ठेवलेलो. आवाज ऐका. सो मंडळी कशी कशी डेअरिंग केल्याने एका कुर्लेक तर धरलंय आणि ते सुद्धा माझ्या हात तर तुम्ही बघू शकता, कारण धरूक नाही याच्या आधी कधी. आणि हीच जरा जास्त त्याच्यात दादागिरी करी होती. तर आई म्हणता कुडातले असत म्हणा दादागिरी करून दाखवता. आता तोड, आता तोड. एक एक मोड, एक एक मोड, एक एक मोड, एक एक मोड. माझा हात धरी घे आई. तर फायनली आपलं मसाला खेकडा रेडी झालेला असा. तर कसा दिसता बघा, एक नंबर जबरदस्त. आणि आता टेस्ट करून बघू तर टाइम झालेला. तर कसे काय मंडळी, वेलकम बॅक टू अवर न्यू ब्लॉग. तर पहिले तर तुम्हाला गुड इव्हनिंग आणि तुमचा दिवस एकदम सुखाचा समृद्धीचा आणि भरभराटीने जाओ. तर मंडळी आज मालवणी पद्धतीने खेकडे बनतलेत. तर म्हटलं आज मालवणीतच बोलूया. आजचो पूर्ण ब्लॉग आम्ही मालवणीतच बोलतलो. तर बरेच दिवस कमेंट पण असतात की मालवणी बोल. तर आज मालवणीच होऊन जाऊ दे. तर खूप दिवस चालू होता की खेकड्याचा रस्सो बनवायचो, खेकड्याची आमटी सांबारा जा काय असतात तर बनवायचा. पण त्याच्यासाठी आमका कुर्ले म्हणजे खेकडे गावाकच नाही होते. तर एकदाच मित्रांनी दिल्यान मागच्या टायमाक, पण त्याचा व्हिडिओ काय बनवूक नाही होतो. आम्ही ते खाऊन मोकळे झालो. आणि आता काल आना आमका देऊन गेलो. आणि एक आता तुम्ही बघताला थोड्यान खेकडे ते हयले नाहीत, ते कुडातले शेळीतले असत, म्हणजे हैना 6 किलोमीटर लांबचे असत. तर आमच्याकडे आज ते बनतलेत. तर आना पहिली गोष्ट तर थँक्यू की त्यांनी रात्री काल 10 वाजता येऊन देऊन गेलो. तर आता बनवल्याशिवाय त्यांना काही पर्याय नाही आमच्याकडे. सो लेट्स गो, बघूया आई कशा प्रकारे बनवता, काय बनवता माका काही एक माहिती नाही, कारण ब्लॉगची सुरुवात ही असा. बनवूया माई. चला आई तयारच असा आणि सामान घेऊन येईल. आता ह्यांका धरूच्यासाठी किती काय म्हणतात ते कष्ट करू गय ना. आता तुमका आता एकदम मोठे कष्ट असत. बघूया आईची कृपा. तर आई कशा प्रकारे धरता, कारण मी हल्लीच धरूक शिकलोय. आणि ते सुद्धा आमच्याकडचे शेळीतले म्हणतात एकदम फास्ट पळाने होते, हळूहळू पळा होते. कोण सांगी होते फास्ट पळा होते तुमच्याकडचे, कोण सांगी होते असे धरलात तर खेकडे धरलातच तुम्ही. तर बघूया आता कशा प्रकारे आम्ही कधी धरूक नाही. पहिली गोष्ट म्हणजे आमच्याकडे खेकडे कधी नसतात आणि धरूक नाही कधी. यस, ट्राय. तर बघूया आता डेंगे आई आता साहित्य घेऊन तिने कसे मोडता ते. तर मंडळी कुर्ले असत करेक्ट हयसर आईच्या हातात किती असत ते तुमका आता दाखवतो. बाटलीत घालून ठेवलेलो. आवाज ऐका. तर हे बघा, तर हे असत आपले खेकडे, आपले कुर्ले. तुमका ते हातात धरून काय दाखवू शकलो ना, कारण आम्ही कधी धरून नाही. डेअरिंग तर नाही. का तसे पकडीन धरून शेळीत धरले करा, याच्यात हात घालणं म्हणजे मत कशी कटकसे वापस. त्यांचे डेंगे पण कसले होते, डेंगे कसले असत हे वेगळे दिसतात ना. आमच्याकडचे वेगळे होते ना आई. आमचा जुगाड असा आता कसे कट करतली बघा आई. एकच आहे काय काय चावाचा ना. हातीत धरू काही घंटा ना नाही, पण ते भीती वाटतं काय चावतीत तर भीती. ह्या मगे काढूया ना. आणि बनवची सुद्धा माझ्या वेगळीच असतं, कारण दर टायमा कसे बनव गव्हाचे नाही. हे कुर्ले तुमका बनवलात तर तुम्ही समुद्री कुर्ले बनवू शकता. त्यानंतर काढूया, आधी याचे डेंगेच काढून घेऊया. मशक्कत करूची लागता भरपूर. एकामेकाला धरले करा, फायटिंग करा तुम्ही. पहिले तर लहानपणा खूप मजा ना आई. बारक्या बारक्यांका दोरी बांधून देत ना खेळाक. तर फायटिंगच करता. अरे काय काय खरं नाही. युद्ध चालू आहे एकदम. पकड, धर धर. लोक सांगतात असल्या चिमट्यान धरा, पण वर काढ. हातूक चावा तोडू नको, धरून वर काढ. कशी काढू, अशी साईडिक धरून काढणं वरती. सो मंडळी कशी कशी डेअरिंग केल्याने एका कुर्लेक तर धरलंय. आणि ते सुद्धा माझ्या हात तर तुम्ही बघू शकता, कारण धरूक नाही याच्या आधी कधी. आणि हीच जरा जास्त त्याच्यात दादागिरी करी होती. तर आई म्हणता कुडातले असत म्हणा दादागिरी करून दाखवता. मकोटा डेंगे सोडतली ही आई. माझ्यापेक्षा कुर्ली भियालेली दिसता जास्त. धरणं म्हणजे खूप डेंजर काम असतं. आणि खरोखरच माका धरू घेण्यात नाही. तर कोण कोण म्हणत असते मस्करी करीत असतात. तर मागच्या टायमाक म्हणान माका धरताना ते धरू घेणे होते. म्हणान तुम्ही म्हणा होताय काय, तुम्ही धरूक गेलात तर कुर्ले धरलात. मागे एका दोघांनी म्हटलं नाही कुर्ले धरताय काय साप पकडताय, पण कधी धरूक नाही आम्ही. त्याच्यामुळे एका पकड ना आमच्याकडे म्हणजे साप पकडल्यासारख्याच असा. कारण साप कसं कळतलो, ह्या डेंग्यात जर बोट गावला हे बघा डेंगे. हे बघा, आणि याचे जरा डेंगे मोठे असतात तर तुम्ही बघू शकता. मुवमेंट बघा डेंग्यांची कशी जाता. ही बघा तो आता आता तोड, आता तोड. एक एक मोड, एक एक मोड, एक एक मोड, एक एक मोड. माझा हात धरी घे आई. ऑपरेशन केलं. आता काय करू शकणार नाही. आता काय करूचे नाही. ह्या टोपतात हे टोपतात.
पाण्यात धरूक सुद्धा इतक्या वाटणार आहे, पण ह्याच्यातनं काढताना खूप कष्टाचं काम हा. ताना बिचारा रात्री 10 वाजता घेऊन गेलो. दादांच्या कृपेने आमका खाऊ गावले. आणि एक पहिली गोष्ट म्हणजे मागच्या टायमाक दादान दिलं, तर दोघांका सुद्धा थँक्यू. आठवण होती, मी रात्री व्हिडिओ बघितले तुका कसली आठवण येणार ना. आणि मग डॉक्टरकडे धाव होतं आमका कुर्ल्यांच्या रेसिपीचे व्हिडिओ बघितले. मंडई पटपटे तोडून घेऊया. सगळ्यात महत्वाची तीच होती, मी पकडलेली ती सगळ्यात मोठी होती. आता सगळे छोटे छोटे आहे. असं अजून कधी चावली तुका? कुर्ल्यांच्या वार्तेकच नाही तर कधी. फायनली सगळ्यांचे डेंगे मोडून झाले असत. आणि हे असं डेंगे आणि हे असा कुर्लीचा तो रवलेलो भाग. तर आई धुवून घेऊन येईल मस्त. आता काढून घेऊया त्यातला. तर कशी काढतात ती बघा. आता सगळ्यांकाच माहिती असताना, पण तरी पण कोण कोण असतात त्यांना माहिती नसतं, तर त्यांच्या माहितीसाठी ह्या बघा एकदम सोपं उपाय. ह्याच्यात काय ह्यातलं घेतात काय तर पण माका माहिती नाही, काही माहिती नाही. आणि हॉटेलमध्ये वगैरे गेलात ना, तो ह्यो भाग असताना तो धुवून ठेवतात डेकोरेशनसाठी ना. मस्त डेकोरेशन करून आणतात, पण त्या खावचा नसतं आई. कारण आम्ही जास्त असं कुर्ल्याचं आणि आमचं जास्त संबंध नाही, त्याच्यामुळे त्यातलं ह्या भागातला काय घेतात तर माहिती नाही. आणि कसा म्हणजे जेव्हा आमची खानावळ होती ना, तेव्हा आई घेऊन ये कुर्ले. त्याच्यानंतर खानावळ बंद झाल्यानंतर कुर्लेतो आणि आमचा संपर्क अजिबात नाही. काय नाही, कारण सारख्या सारख्या तत्तात जेवण देऊ शकत नाही, त्याच्यामुळे थोडी तरी व्हरायटी होईच म्हणून ते कधी कुर्ले काय जास्त ते कुर्ले, अंडी आणि चिकन. कारण घाटावरचे पोरगे का मासे खात नाही. माशाचे काटेच काढून घ्यायचे नाही तर खातले कसे. काटे नाही, त्यांना सार तसला आवडणार नाही. यस, आपण करतो तसला. तर हे बघा अशी कट करता. तर तुमच्या माहितीसाठी अजून एक दाखवूया. हे बरेच जणांना माहिती असते कशी करतात, पण बरेच जण असतले ज्यांच्याकडे हे मिळत नसतले. हा, म्हणजे शेळीतले, आमच्या शेळीतले गावठी कुर्ले मिळत नसतले, समुद्रातलेच मिळतात. खाडीतले लोकांकडे, त्या साईडच्या लोकांकडे असतात ना, त्यांच्या खाडीजवळ. खरं तर ह्योच भाग असताना तो म्हणजे जबरदस्त लागतं सगळ्यात. नाही डेंगे सुद्धा फोडूची मजा वेगळी असता, पण त्याच्यासाठी दात मजबूत होईल. अजून डेंगू आला इथं. त्याच्यात जीव अजून काय गे ह्यांच्यानी पण जीव अजून काही काय आवाज काढतात होतात तेव्हा आवाज येतात, बुडबुडे काढतात. बारीक आहे त्याच्या ह्या तुटा नाही त्यांचा, 2 भाग जाऊन येतो. या साफ करणं बी सगळं मंडळी एकदम सोपे असा, पण त्याका पकडणं हीच गोष्ट सगळ्यात महत्वाची असा. बॉट जर तुमचा गावला तर तुम्ही जोपर्यंत हालचाल करत राहील तो सर सोडूची अपेक्षा सोडून द्या. ते मी आज व्हिडिओ बघले ना, ते धरलाय ते सांगितलं काय पाण्यात धरायचं हात. हा, पाणी बघून सोडतात. हा, कुर्ल्यान धरल्या ना तर अलगद पाण्यात धरायचं हात. काय पाणी लागलं काय कुर्ली सोडत हात, मग ती पळाक बघतात. त्याच्यामुळे नाहीतर तुका सोडूची आशा सोड. तर बाकीचं जाऊन दे. कसे बनवतलस तर बघू. आमटी करूया ना. आमटी करी. आमटी शेजाताला कसा आम्ही खाऊची भात सवय आमका. भाताबरोबर आहे. भाताबरोबर. आजी ना आम्ही लहान असताना ह्यातला काढून घे. मी बरेच व्हिडिओ आहे त्याच्यात पण ह्याच्यातला काढून घेतात, पण त्या असता पिवळा, पण ह्याच्यात तर पिवळाच नाही. रमाने ती आमच्यावर प्रयोग करू जाऊ नको. तुका माहित नाही तो करू नको. तर भागच त्याच्यात काढवा सगळं. से पटपट रवलेले असं ते तोडून घेऊया. तर मंडळी सगळं व्यवस्थित साफ करून झालेला असा आणि आता टाइम असा बनवचो तर सगळा रेडी असा. तर आईच्या हातात कांदो बारीक चिरलेलो तोच सगळ्यात महत्वाचा असा. आणि दुसरी गोष्ट तर तापलेला गरम तेल मस्त तो कांदा तर टाकलेलो असा आईन. आणि आता तो मस्त परतवून घेऊचा. लाल जायचं, लाल म्हणजे थोडक्यात गोल्डन ब्राऊन करून घेऊचो आपणाक. तर परतीपर्यंत तुमका दाखवते काय काय साहित्य असत. तर हे बघा कुर्ले आणि कुर्ल्याचे मोठे डेंगे पण असत आणि बारके डेंगे होते ते मिक्सरक लावून ठेवलेले असत. तर काय बनवतेला याचं आता आपण सुकेच करूया. सुके बनवतेली या थोडक्यात मसाल्याचे बनवतेली ही आमची घरगुती मालवणी पद्धत असा आणि एकदम नॅचरल घरगुती पद्धत. कायच स्क्रिप्टेड नाही आणि कायच कट केलेला नाही. जा काय तुम्ही बघताय तर सगळा जसा चालू आहे तसाच्या तसा असा. तर इकडे वाटप असा आणि बाकी मसालो आणि मीठ. सो ह्या वाटण असा. तर यातलं थोडासा टाकूया.
आणि बनवची पद्धत पण एकदम सोपी असा आणि झटपट रेडी होताले एकदम, जास्त वेळ पण लागायचो नाही. मी आता याच्यातच हळद टाकतोय. हळद खोबऱ्यात थोडीशी टाकलेली आहे. आणि वाटणात पण काय काय घातलं आपण सांगून टाक. वाटणात आला लसूण कांदा आणि खोबरा. आला लसूण कांदो आणि खोबरा, बाकी काय एक नाही मंडळी. सो आईन आता मसालो ऍड केलेलो असा आणि मसाल्याच्या अगोदर ऍड केल्यान थोडी हळद. थोडंच टाकूच कारण मसाला हा सुहाना मीठ मसाला मटणाचा मसाला हा तो तिखट असतं, एकदम स्ट्रॉंग येतात आणि मस्त मंडळी चवीक पण. आम्ही तर कंटिन्यू तोच वापरतो. आणि त्यांना इतकेच फक्त काय आमटी लाल दिसायची नाही. मीठ आता व्यवस्थित परतून घेऊया. आणि मंडळी मालवणी बोलतो ना, मालवणी आमच्या पट्ट्यात पण मालवणी बोलतात, बरेच गाव असतात वेगवेगळे. तर मालवणीत पण खूप फरक असा. फरक म्हणजे शब्द तेच असत, फक्त भाषेत थोडं चढ उतार असा. तर तुम्ही जर खायना बघत असतात आणि तुमच्या आणि आमच्या बोलण्यात जर तुमका फरक वाटत असत तर नक्की कमेंट करून सांगा. आमका पण जरा असं बरं वाटत. आता सावंतवाडीतले माझे मित्रांनी असत, त्यांचे पण शब्द थोडेफार म्हणजे कोण कोण ओढून बोलतात थोडे. आमची आता बोलण्याची पद्धत थोडी वेगळी असतात, पण वेगळी असू शकता. वेंगुर्ल्यात गेल्यानंतर थोडी वेगळी होतात, त्याच्यानंतर कणकवलीच्या साईडची थोडी वेगळी. तर आणि असे बऱ्याच जणांचे आई ब्लॉग पण बघित असता. मी तर मला टाइमच नसता जास्त, मी माझ्याच ह्याच्यात असते कायम. तर तेव्हा पण असं ऐका घेताना जरा वेगवेगळे शब्द म्हणजे शब्द तेच असत, पण असे शब्द जरा ओढून घेतल्यासारखे वाटतात. तेल कसं सुटला बघा म्हणजे रोगन एकदम मस्त. आणि फायनली आपले खेकडे मसाल्यात ऍड करून झाले. आणि असा जर करूक नसतात तर नक्की करून बघा आणि खाऊन पण बघा. परतवून घ्यावे व्यवस्थित. आणि एक वाफ काढूया. तर आई बोलल्याप्रमाणे मस्त व्यवस्थित मसाल्यात परतून झालेले असत वाटणात आपल्या. आणि आता एक वाफ काढून घेऊया. तर त्याच्यासाठी आपण ठेवू काय त्याच्यावरती झाकण मंडळी. बारीक गॅसवर वाफ काढून घेऊया. तर 5-1 मिनिटं झाली. तर आता बघूया, जरा ढवळून बघूया झाले काय. मंडळी कसला दिसता बघा खतरनाक. आणि तोंडात पाणी सुटला काय नाही नक्कीच सांगा. अजून एकदा झाकण ठेवूया आणि 1-2 मिनिटं. कारण मंडई कसा विषय त्याच्यात जास्त हे नाही वाटण नाही आणि पाणी पण नाही, त्याच्यामुळे जरा शिजाक वेळ लागतो. त्याच्यामुळे एकदा वाफ काढून घेऊ बाई. तर फायनली आपलं मसाला खेकडा रेडी झालेला असा. तर कसा दिसता बघा, एक नंबर जबरदस्त. आणि आता टेस्ट करून बघूचा टाइम झालेला. पण आईन जे बाकीचे बारीक रवलेले डेंगे असतात ना त्याची आमटी बनवतली या थोडक्यात रश्श्यासारखी. कारण याचा आम्ही या सगळ्यांचा या मसालाच बनवलेला असा, त्याच्यामुळे स्वतः झाला का डायरेक्ट जेवक बसूया म्हणजे. उरलेल्या वाटणात ते डेंगे लावून घेतलेले आहेत. तर त्याचं काट असं झालेलं हे बघा डेंग्याचं रस्स. तर हे फोडणे देऊया आणि त्याच्या आतमध्ये काय नसतं म्हणजे प्लेन एकदम. तर जेवण पण रेडी झालेला असा आणि तुम्ही बघू शकताय. तर ह्या असा तो खेकडे मसाला. थोडक्यात कुर्ल्याची चटणी. खेकडे मसाला नको आणि हा नको आणि हा नको, कुर्ल्याची चटणी. तरी असा कुर्ल्याची चटणी, ह्यो असा कुर्ल्याचा रस्सो. एका पण रोग मस्त सुटलेलो हा मंडई. आपण जबरदस्त लागतं 100%. आपलं कांदो लिंबू आणि त्याच्यानंतर आपलं गरम पाणी. तर आईन चालू केला. तर आईकडनं रिव्ह्यू घेऊया कारण आईनच केला. कसा लागतं आई? आता मी खाते आधीच हात दाखवतो. भारी एकदम जबरदस्त. तर दिव्या तर काय खाना नाही. पप्पा तुम्ही खाऊन बघलाय? पप्पाने अजून खाऊ सुरूच करू नाही. खाऊन बघ, एकदम जबरदस्त. सो यावा जेव आणि तुम्ही करून बघा आणि खाऊन कमेंट करून नक्की सांगा. जबरदस्त झालेला म्हणजे एकदम जबरदस्त. तर जेव घ्यावा. ह्या डेंग्यांचा सूप हा एक नंबर, थोडक्यात सूप. तर जेवण पण झालं असा. तर रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि पहिली गोष्ट तर ट्राय करून बघा आणि कशी वाटता
आमकां नक्की कळवा, नाहीतर खाऊन तरी बघा, कळवलात नाही तरी चालता, नक्कीच बरी वाटतली. कारण मालवणी पदार्थ तसे असतात, एकदम तोंडात पाणी सुटणारे, एकदम जबरदस्त. आणि आजचो मालवणी ब्लॉग कसो वाटलो तो पण नक्की कमेंट करून सांगा. टाइम झालो ब्लॉग एडिट करूचो. सो आय होप तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग. बाय.